माझ्याकडे गिर्हाभूताचे केस आहेत. माझ्या या एका वाक्यात इतकी शक्ती होती की गुरुजींसारख्या इतक्या मोठ्या व्यक्तिमत्वालाही याचं आश्चर्य वाटावं. त्यांनी वळून माझ्याकडे पाहिलं. माझी नजर आपोआपच खाली गेली. ते स्वतःहून चालत माझ्याजवळ आले. मी माझी नजर वर करून त्यांच्याकडे पाहिले. हे शक्य नाही. गुरुजींचे शब्द माझ्या कानावर पडले. पण माझ्याकडे खरंच गिर्हाभूताचे केस आहेत. मी स्वतः ते काढले. माझे हे शब्द ऐकताच गुरुजींच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं स्मित हास्य आलं. त्यांना माझ्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता. मी धावत माझ्या गाडीजवळ गेलो. गाडीतून ती बरणी काढली आणि ती घेऊन गुरुजींसमोर गेलो. गुरुजींच्या समोर मी ती काचेची बरणी उघडली. तसा अंगणात जोराचा वारा सुटला. बंद कर त्या बरणीचे झाकण. गुरुजी जोरात ओरडले. त्यांचा सहकारी त्यांच्याकडे पाहतच राहिला. गुरुजींच्या चेहऱ्यावर कदाचित त्याने पहिल्यांदाच चिंतेचे असे भाव पाहिले असावेत. काही अंतरावर एक पिंपळाचं झाड आहे. दुपारी 1च्या प्रहराला तुम्ही तिथे या. आपण तिथेच यावर सविस्तर बोलू, असं म्हणत ते सरळ चालत राहिले. काही सेकंद तरी मी तिथे तसाच उभा राहिलो. माझ्या सोबत असलेल्या त्या माणसाने मला हाक मारून त्या विचारांतून बाहेर काढलं. त्या माणसाच्या घरी दुपारचं जेवण वगैरे उरकून आम्ही दोघे ठरल्याप्रमाणे माझ्या गाडीतून त्या गुरुजींना भेटायला निघालो. 15-20 मिनिटांत आमची गाडी तिथे पोहोचली. ते ठिकाण म्हणजे त्या गुरुजींचं कायमचं वास्तव्याचं ठिकाण नव्हतं. ते तिथे कदाचित ध्यान साधना करायला येत असावेत. जराही वेळ न दवडता मी थेट विषयात हात घातला. तर त्यांचा मला पहिला प्रश्न होता, तू नक्की कोण आहेस? मला तर काहीच समजलं नाही. हे केस आणणं कोणत्याही सामान्य माणसाचं काम नाही. मी त्यांना माझं म्हणणं पटवून द्यायला लागलो. तुम्ही गिर्हाभूताचा सामना केलात खरा, पण तुम्ही तिथे नेमके गेलातच का? मी त्यांना नयनच्या तब्येतीचं खरं काय ते कारण सांगितलं. त्याची तब्येत बिघडली म्हणजे नेमकं काय झालं? गुरुजी आता जरा खोलात जाऊन मला प्रश्न विचारत होते. त्याची तब्येत नेमकी कधी बिघडली ते मला एकावर एक प्रश्न विचारत होते. मला काहीच समजत नव्हतं. मी आमच्या संपूर्ण प्रवासाचा घटनाक्रम त्यांना अगदी सुरुवातीपासून सांगू लागलो. जेव्हा रस्त्यावरून वेताळाची पालखी चाललेली तेव्हा आम्ही झाडाआड लपण्याचं ठरवलं. नयन सुद्धा एका जुन्या विचित्र आकारात वाढलेल्या झाडाखाली लपून होता. तेव्हाच त्याला अचानक चक्कर आली आणि तो बेशुद्ध झाला. तेव्हापासून तासाला त्याची तब्येत अजून खराब होत चालली आहे. तो आता कुठे आहे? तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. त्याच्यासोबत आमचा एक मित्र थांबला आहे. नाही, हे सगळं दिसतं तितकं साधं तर नक्कीच नाही. तुमच्या मित्राच्या जीवाला धोका आहे. काय? तुम्ही मला जे काही सांगितलं त्यावरून तर त्याला एका भूताची बाधा झाली आहे हे नक्की. पण त्याहूनही भयानक तुम्ही जी लक्षणे सांगितली त्यावरून हे स्पष्ट होतं की ते जोड भूत आहे. हे भूत जुनाट झाडांवर राहतं असं म्हणतात. त्याचा एक पाय हा एका झाडावर तर दुसरा पाय हा दुसऱ्या झाडावर असतो. जर त्या झाडाखालून म्हणजेच त्याच्या पायांखालून कोणी गेलं तर ते त्याला झपाटतं आणि पुढे त्या व्यक्तीची काय अवस्था होते हे तुम्हाला अजून वेगळं सांगायला नको. तुम्ही आता एकदा नीट आठवून सांगा,
तुम्हाला भेटलेल्या त्या गिर्हा भूताने सगळ्यात आधी कोणावर हल्ला केला होता? मी आठवू लागलो आणि मला जे आठवलं त्याने माझ्या अंगावर शहाराच आला. गिर्हा भूताने सर्वात आधी नयनचा पाय पकडला होता. तो त्याला पाण्यात खेचत होता, कारण त्या गिर्हा भूतालाही तुमच्यात नाही तर त्या शक्तीत रस होता. ती शक्ती जिने तुमच्या मित्राच्या शरीरात प्रवेश केला होता, ती शक्ती, ते जोड भूत हे गिर्हा भूतावरही तितकंच वरचढ ठरत होतं. आणि त्यातच तू गिर्हा भूताचे केस काढू शकलास. नाहीतर कोणाही सामान्य माणसात गिर्हा भूतावर विजय मिळवण्याची ताकद नाही. पण मग आता काय? आता अजून काय असणार? म्हणजे गुरुजी, मी समजलो नाही. तुझ्या मित्राच्या शरीरावर अजूनही त्या जोड भूताचा ताबा आहे आणि गिर्हा भूताचे केस हे तुझ्या ताब्यात आहेत. तू कधीही गिर्हा भूताला तुझ्या मर्जीने वागवू शकतोस. पण मग हो, आता एकच मार्ग आहे तुमच्याकडे: युद्ध. दोन भूतांमधील युद्ध, जे कोणी याआधी कधीच पाहिलेलं नसेल असं युद्ध.